So coming to the last part of the conversation, आतापर्यंत जेवढे ट्रेक्स केलेत, which was the most memorable experience in trekking? If you could share one or two. हे कसं नाही आहे, मेमोरेबल वेगवेगळ्या याने येत रे. काही ट्रेक आपण म्हणतो तसं ट्रेक म्हणजे ट्रेक केल्याचा आनंद असतो, काही वातावरणाचा आनंद असतो, काही त्या जागेचा आनंद असतो. सो मग आधी सांगितलं राजगडचा तो एक्सपिरियन्स, त्या जागेवर गेल्याचा अनुभव, तसंच पन्हाळगड विशाळगडच्या वेळेला पावनखिंडीला गेल्याचा अनुभव. कारण त्या जागाच अशा आहेत की तुम्हाला काही म्हणजे अशी मनातली इच्छा असते की आपण ह्या जागेवर जायचं, आणि आपण जातो त्यावेळेला म्हणजे असं ती इच्छा पूर्ण होते, सॅटिस्फॅक्शन. पण वातावरण किंवा ह्याच्याबद्दल म्हटलंच तर एक वासोटा एक केलेला आम्ही ऑक्टोबरमध्ये केलेला. ऑक्टोबर माझ्या मते 2011-12 त्या ह्याच्यात असेल, मला आठवत नाही आता वर्ष, पण ऑक्टोबर होता एवढा आठवतं. वासोट्याला आम्ही दुपारी चढायला सुरुवात केलेली. आता गाव विसरलो, बेस विलेज तिकडचं वासोट्याचं, आणि आम्ही कोकणातल्या साईडने केलं, बामणोलीवरून केलं नव्हतं. अच्छा, हां. प्लॅन असा होता आम्ही वरती जाऊन नागेश्वरच्या गुहेत स्टे करायचा आणि दुसऱ्या दिवशी वासोटा बघायचा. आणि तू वासोटाला गेलायस? नाही गेलायस? बामणोलीवरून एकदम बऱ्यापैकी सोपं आहे, कारण तुला तो बामणोली खाली आणून देतो, मला फक्त गड चढायचा आहे. इथे आम्ही त्या गावावरून अख्खा सह्याद्री चढून देशावर जायचं आहे आम्हाला. सो तो, आणि काय आलेलं नागेश्वरला त्यांची जत्रा वगैरे असते, वरती भांडी वगैरे असतात त्या नागेश्वरच्या गुहेत, त्यामुळे जेवण करायचा तो इश्यू नव्हता. आणि उमेश लोटलीकर होते आमच्याबरोबर, त्यांचा एक मित्र त्याच गावचा होता, त्यामुळे जेवण वगैरेची आम्हाला कॅरी करायची नाही, ते सगळी अरेंजमेंट त्यांनी करून ठेवलेली. ओके. त्यामुळे आम्हाला तसा हे नव्हता. पण आम्ही जेव्हा चालू केला ट्रेक तेव्हा 12 वाजलेले, आणि असं चांगलंच ऊन आम्हाला लागलेलं, भाजून काढत होता. आणि परत ऑक्टोबरचा पहिला आठवडा, त्यामुळे ह्युमिडिटी लेवल खूप होते. म्हणजे आम्ही वर पोचतोय तोपर्यंत बरेच लोक डिहायड्रेट झालेले. पाणी होतं सगळ्यांकडे, एवढं पाणी हे नव्हतं, पण मुख्यतः सगळे पायऱ्या होत्या त्यामुळे आम्हाला खूप, आणि ते आताच्या सिमेंटनी बनवलेल्या पायऱ्या होत्या, त्यामुळे चढायला खूप त्रास व्हायचा. पण जसं जसं संध्याकाळ येत आली तसं वातावरण एकदम बदलायला लागलं, आणि पावसाची पूर्ण वातावरण निर्माण झालं, कारण ह्युमिडिटी होती. आणि आम्ही शेवटी त्या नागेश्वरच्या इकडे दगडी पायऱ्या आहेत शेवटच्या पॅचला, तिकडे मी आणि एक संजय मोदी आम्ही दोघं बसलेलो, बाकीचे सगळे आम्ही थकलेलो ॲक्च्युली उन्हात आणि त्या पायऱ्यावरती चढून. आणि आता कळलं नागेश्वरची गुहा हार्डली 5 मिनिटावर आहे. म्हटलं जाऊ दे, बसूया इकडे, जाऊ दे. सगळे गेले आमच्या मागून, तिकडे बसलेलो. तर वातावरण बदलायला लागलेलं, जे ऊन होतं ते गेलेलं, पावसाळी वातावरण एकदम निर्माण झालेलं. आणि आम्ही असे कड्यावर होतो, ते आपण पायऱ्यांवर बसल्यामुळे आम्हाला खालची सगळी दरी दिसत होती जिथून आम्ही चढून आलेलो तसे. आणि बघता बघता एकदम खूप बदल झाला. आणि पहिला असं आम्हाला ते खालचं गवत हलताना दिसलं, म्हणजे असा वारा येतोय, असा वाऱ्याची झुळूक आली, आणि ती वारा आमच्या बाजूनेच निघून गेला. त्याच्या मागोमाग ढग आले असे, आणि असे ढग अशी पांघरून घेतात आपण कसं अंगावर, तशा प्रकारे आमच्या अंगावरून येऊन निघून गेले. आणि मागोमाग सर आली, आणि ती सर पण तशीच एक आमच्यावर गेली, आणि पूर्ण जे काय शीण होता, जो काय थकवा आलेला अख्खा ट्रेकचा, त्या 4 तास आम्ही चढत होतो, तो सगळा गेला त्या फिलिंगमध्ये. सो हे क्लायमेटच्या ह्याच्याप्रमाणे मेमोरेबल होता. सो हे जे वेदर चेंज होतं किती मिनिटांमध्ये झालं? हे ॲक्च्युली म्हटलं तर मला आता आठवत आहे त्याच्याप्रमाणे 15 ते 20 मिनिटात सगळा बदल होता. ओह माय गॉड, सिरियसली. कारण आम्ही त्यावेळेला दमलेलो, जेव्हा बसलो त्यावेळेला सूर्य नव्हता, तो ढगाच्या आड निघून गेलेला, पावसाळी वातावरण झालेलं, पण हे बागी सगळं आमच्या समोर झालं. नाईस. सो एखादा ट्रेक
जो तुम्हाला करायची इच्छा आहे पण अजूनपर्यंत जमला नाहीये, जो करायचा आहे बाकी आहे अजून, त्याने विशलिस्ट सह्याद्रीत तर भरपूर आहेत असे ट्रेक्स करायचे. अजूनही हो, अजूनही आहे. नाशिक रिजन सगळा अजून राहिलाय, धुळ्यापर्यंत किल्ले आहेत. आणि मुख्यतः आपल्याकडे ट्रेक अशा ह्यानी नाही, मी किल्ल्याच्या ह्यानी पण बघतो. आपल्याकडे एवढे छोटे छोटे किल्ले आहेत जे आपण कधीच बघितले नाही आहेत. लातूर वगैरे भागामध्ये तुझा किल्ले आहेत. आम्ही मध्ये जेव्हा लातूर अंबेजोगाईला गेलेलो त्यावेळेला धारूर, मग त्याच्या बाजूला तो धर्मापुरी म्हणून एक किल्ला आहे, तो बघितला. हे छोट्या छोट्या गड्या आहेत, त्या पण बघण्यासारख्या आहेत. नळदुर्ग आहे, तो बघितला आम्ही. पण तसंच संभाजीनगरमध्ये बरेच किल्ले आहेत जे बघण्यासारखे. देवगिरी कधी जाऊन परत बघायसारखा किल्ला आहे देवगिरी. हो, देवगिरी खूप सुंदर आहे. मग धारशिवच्या लेणी आहेत जुन्या, त्या बघायसारख्या आहेत. महाराष्ट्रामध्येच एवढं बघण्यासारखं आहे की आहे. इव्हन समुद्री किल्ले पण भरपूर आहेत. समुद्री किल्ले पण आहेत. आपणच 3-4 बघितलेत आय थिंक. नाही, आपला तसं म्हटलं तर आपला तो उपक्रम चांगला झाला. हो. तरी अजूनही रत्नागिरीच्या आजूबाजूचे किल्ले राहिले आहेत. समुद्री किल्ले, रत्नदुर्ग राहिलाय, जयगड राहिलाय, एक विजयगड पण आहे, तो पण राहिलाय. ते थोडे किंवा ते आता हे तुझे लाईट हाऊसेस बघायचे आहेत, ते पण चांगले आहेत. निवतीचा लाईट हाऊस आहे, वेंगुर्ल्याचा लाईट हाऊस आहे, ते पण बघण्यासारखे आहेत. आपण खांदेरीचं बघितलं, कोरलाईचं बघितलं, पण ह्या पण काही अंजनवेलचं पण बघितलं ना. हा, गोपाळगडच्या इकडे ना, हा, ते पण बघितलं. मी मध्ये केरळाला गेलेलो तेव्हा पण तिकडचं पण एक लाईट हाऊस बघून घेतलं. नाईस. पण हिमालयात पण काही, म्हणजे हिमालयात एक ट्रेक मला करायचा आहे, तो म्हणजे कैलास मानसरोवर. तर बघू कधी जमेल तेव्हा. आय थिंक जमेल, कारण आता आय थिंक द रिस्ट्रिक्शन्स आर बीइंग इज्ड आउट. बऱ्याच आता हे घेत होत आहेत. रस्ता पण आय थिंक डायरेक्ट इंडियावरून भारतातून करतायत, ते आलंय. पण सो आय थिंक बघू, सुनिश लवकर होईल, लवकरच होईल. अँड होपफुली आय विल ऑल्सो जॉईन. नाही, पण अजून हिमालयात पण आहे आपला पिन पार्वती राहिलाय. ह्यावेळेला खीरगंगा करून आपल्या पिन पार्वती नंतर आपल्याला सोडून सचिन सुटलेत. सचिनने भरपूर केले, आपण नाही केलं काही. आपलं त्याच्यानंतर मी हिमालयातच ट्रेक नाही झालाय माझा. मी गेलो आहे, पण मी DIY केलेत स्वतःचे. I haven't been with चद्दर ट्रेक केलेस रे. But good. So to sum it up, the last part, okay, वेदरचा आपल्या ट्रेकवरती किती इम्पॅक्ट होतो आणि होऊ शकतो, म्हणजे हाऊ इम्पॉर्टंट और हाऊ क्रिटिकल द वेदर इज. वेदर इज व्हेरी क्रिटिकल. तुला पण माहिती आहे आपला पिन पार्वतीच्या वेळेला काय परिस्थिती झाली आपली. आणि तो ट्रेक देखील जे पुढे गेले, आपण तर मध्ये परत आलो, पण जे पुढे गेले त्यांना पण तो ट्रेक पूर्ण करता आला नाहीये. त्यामुळे हिमालयामध्ये तर वेदर चेंजेस आर फ्रिक्वेंट आणि यू हॅव टू काय म्हणतात, ऑलवेज कीप अ लुकआउट फॉर द वेदर फोरकास्ट. सह्याद्रीमध्ये पण तुला तो मागच्या वेळेला आपण राजमाचीला गेलेलो असताना पण बघितलंस तू कसं अचानक त्या छोट्या छोट्या ओढ्यांमध्ये पाणी भरतं आणि मग ते आपल्याला क्रॉस करायला किती त्रास होतो. आम्हाला रायगडच्या वेळेला तसा होता. मुंबई तिथे काहीच पाऊस नव्हता आणि रायगडला जसं पोचायला गेलो तसं सगळे रस्ते पाण्याखाली गेलेले. कसं बसं करत आम्ही रायगडला पोचलो आणि रायगडला पावसाने झोडपलाय रायगडावरती. तो पाऊस मी जो बघितलाय, तो पावसाचं रूप फारच आगळं वेगळं बघितलंय. ते येताना पण आम्हाला एका ठिकाणी 2 तास आम्ही अडकून होतो एका छोट्याशा दगडी पुलाच्या इकडे. आता तो पूल देखील त्याच्यावरती नवीन शासनाने नवीन पूल बांधलेला आहे, त्यामुळे आता तिकडे अडकायची आता अडकणार नाही तिकडे आपण. पण पावसाळ्यात महाराष्ट्रात सह्याद्रीमध्ये आपल्याला खूप काळजी घ्यायला लागते पावसासाठी. कारण तुम्ही ट्रेक करून याल आणि कधी कळेल तुम्हाला की खाली गाड्या बंद आहेत
झालेलं आहे एकदा. एक ट्रेक तर आम्ही पहिला जेव्हा हा कोठलीकडचा किंवा पेठच्या किल्ल्याचा ट्रेक करायला गेलेलो तेव्हा आम्ही कल्याणहून परत आलो, हो कारण कल्याणच्या पुढे गाडीच नव्हती. त्यामुळे ते रेग्युलर ट्रेक करणाऱ्यांना अशा अनुभव येतच असतात. ऑल इन द काय म्हणतात, ऑल इन द ऑल इज ऍक्सेप्टेबल ऑर नोन. या But, पार्ट अँड पार्सल ऑफ हा पार्ट अँड पार्सल ऑफ इट. पण हे पण लक्षात घ्यायला पाहिजे ट्रेक करताना की आजूबाजूचं नीट लक्ष ठेवणं, नुसती फोटोग्राफी करू नये, कारण ॲक्सिडेंट्स कसेही होऊ शकतात. थोडं अटेंटिव्हनेस, थोडं डिसिप्लिननी आपण ट्रेक करावे. ट्रेकचा मजा घ्यावी, ती पिकनिक पण आहे, पण थोडी शिस्त पाळली तर जास्त चांगलं होईल. आपल्यासाठीच आहे ते. आमच्यावर एक ट्रेकर आहेत, म्हणजे आता ट्रेक करत नाहीत ते, गजानन कांबळे. ते म्हणायचे की सैन्यातली शिस्त पण थोडी पाहिजे. ही इज द प्रेसिडेंट ऑफ YCI मुंबई. तर त्यामुळे ते म्हणायचे की थोडी शिस्त पाहिजे लोकांमध्ये, तर आपण जास्तीत जास्त मजा घेऊ. बट ॲट द सेम टाइम ऑल्सो फॉलो द डिसिप्लिन. हा राईट, ग्रेट. सो खूप मजा आली आज गप्पा मारून तुमच्या बरोबर. धन्यवाद. तुझ्यावर पण मन मोकळं करायला बरं वाटतं. हो, बऱ्याच दिवसांनी आपण आज असं भेटलो गप्पा मारायला. अदरवाईज ट्रेक्स वरती युजली ट्रेक मध्येच वेळ जातो, असा गप्पा मारायला वेळ मिळत नाही आपल्याला. सो थँक्यू सो मच फॉर कमिंग अँड शेअरिंग ऑल द नॉलेज अँड इन्फॉर्मेशन. खूप मजा आली. भेटू परत आपण लवकरच भेटू. येस, तुझा पॉडकास्ट चांगला अजून म्हणजे जास्त लोकांपर्यंत पोहोचू दे. येस येस, आणि जास्ती ट्रेकर्सना हे कर, इंटरव्ह्यू किंवा काय गप्पाला बोलव. येस येस, थँक्यू सो मच. थँक्यू.